आमचे नगरसेवक कोणत्याही आमिषाला बळी पडले नाहीत, त्यामुळेच मी निवडून आलो असं उपनगराध्यक्ष सुशांत नाईक यांनी सांगितलं आहे. कसं आहे की आमचे नगरसेवक हे फुटणारच नव्हते. त्यामुळे प्रामाणिक नगरसेवक आज खरं म्हणजे जनतेमध्ये निवडून आलेले आहे. याचं उत्तम उदाहरण जर कुठचं असेल तर कणकवली नगरपंचायत हे आहे. त्यामुळे कुठेही कोणीही फोडण्याचा प्रयत्न केला, आमिष दाखवण्याचा प्रयत्न केला तर कणकवलीची जनता या पैशांना भुलली नाही तर नगरसेवक काय भुलणार आहेत. त्यामुळे ज्या पद्धतीने कणकवलीची जनता भुलली नाही, त्यांनी जबाबदारीने ज्या नगरसेवकांना जी जबाबदारी दिली आमच्या कणकवली शहर विकास आघाडीच्या एवढा पैशाचा मारा करून कणकवली शहर विकास आघाडीच्या नगरसेवकांना जी जबाबदारी दिली ती जबाबदारी त्या नगरसेवकांनी पूर्ण केलेली आहे. आणि कणकवली शहराच्या वतीने म्हणजे शहराच्या वतीने व शहर विकास आघाडीच्या वतीने खरोखरच त्या नगरसेवकांचं एवढं आमिष दाखवून सुद्धा ते ह्या आमिषाला बळी पडले नाहीत, याचं मी अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. आणि जी जनतेने जी जबाबदारी कणकवलीच्या दिलेली आहे त्यांना ते नगरसेवकच ती जबाबदारी पार करतील याचा मला विश्वास आहे. पुढच्या 5 वर्षासाठी आपल्या उपनगराध्यक्ष म्हणून शहरासाठी विजन काय असेल? खरं म्हणजे आम्ही आता ह्यापुढे कणकवलीच्या जनतेला विश्वासात घेणार आहोत. जे ह्या पातळीवरती काम करतात लोक, जी विचारवंत लोक पातळीवरती काम करतात, त्या पद्धतीने त्यांच्याकडनं विकासाची काय अपेक्षा आहे त्या आम्ही सूचना घेणार आहोत आणि त्या सूचनेप्रमाणे आम्ही जाण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज कचरा डेपोचा प्रश्न आहे, त्यानंतर स्टेडियमचा प्रश्न आहे, स्पोर्ट्स ग्राउंडचा प्रश्न आहे, इवन स्विमिंग पूलचा प्रश्न आहे. अशा चांगल्या जे अधोरेखित कामं असतील जी कणकवली शहरासाठी आणि जनतेच्या अपेक्षित आहेत ती करण्याचा प्रयत्न आम्ही ह्या माध्यमातून करणार आहोत. जी आम्हाला ह्या ठिकाणी जनतेने बसवलेलं आहे त्या बसवल्याच्या अपेक्षेला आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न आम्ही 100% करू. संदेश पारकर यांचं गावावरचं प्रेम बेगडी असल्याची टीका बंडू हरणे यांनी केली आहे. आमच्या असंख्य कार्यकर्त्यांची इच्छा होती आणि मला त्यांनी संधी दिली त्याबद्दल मी सर्वप्रथम आणि आमचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय प्रभाकर सावंत साहेब या सर्वांनी माझ्या नावावर शिक्कामोर्तब केलं आणि कणकवलीची परत एकदा सेवा करण्याची संधी दिली त्याबद्दल मी या सर्वांचे आभार मानतो. कणकवलीच्या निवडणुकीत नगराध्यक्ष म्हणून सन्माननीय संदेश पारकर असतील आणि आता उपनगराध्यक्ष म्हणून बाबू नाईक असतील यांचं सुद्धा मी अभिनंदन करतो. कणकवलीकरांनी सर्वात 5406 सर्वाधिक भारतीय जनता पक्षाला मतदान केलं. या मतदारांचे सुद्धा मी आभार मानतो आणि ज्यांनी आम्हाला मतदान केलं नाही त्यांचे सुद्धा मी आभार मानतो. मुळात कणकवलीच्या जनतेने आम्हाला 9 नगरसेवक देऊन 17 पैकी बहुमत दिलं होतं आणि या बहुमताच्या जोरावर कणकवली एक दिल्लीला कणकवलीकरांनी कौल म्हणून आम्ही सन्माननीय आमचे नवनिर्वाचित सदस्य जे राकेश राणे आहेत यांना आम्ही पक्षाने उमेदवारी दिली होती. एक गावराटीतील व्यक्ती आमच्या ग्रामीण भागातील गाव जो एक कणकवली शहरात एक या शहरीकरण आणि गाव जे गावराटीतील व्यक्ती आणि मानकरी कुटुंबातील गावाच्या मानकरी कुटुंबातील एक व्यक्ती आम्ही उपनगराध्यक्षपदाला आमचं बहुमत असताना आम्ही दिलं होतं. यापूर्वी याच गावातील व्यक्ती म्हणजे आमच्या राणेसाहेबांनी सन्माननीय किशोर राणे उपनगराध्यक्ष म्हणून बसवले होते. त्यानंतर सन्माननीय बाबू उर्फ रवींद्र गायकवाड यांनाही बसवलं होतं. आमची अपेक्षा होती की गावातील व्यक्तींना नेहमी आपण एक सन्मान देत असतो. आपले अधिकचं मतदान शासनाने मिळालेल्या अधिकाराचा वापर करून नगराध्यक्ष संदेश पारकर नेहमी माझं गाव म्हणून सांगत जे फिरत असतात, नेहमीच याचा उल्लेख करत असतात. आज त्यांनी दाखवून दिलं आहे की ते गावाबरोबर राहिले की कोणाबरोबर राहिले हे आज या निमित्ताने त्यांचं गावावरचं बेगडी प्रेम समोर आलेलं आहे. असो, आमचे 9 नगरसेवकांनी मी स्वीकृत यापूर्वी मी जनतेला आश्वासित करू इच्छितो की आमची जरी सत्ता नसली तरी तिथे नगरपंचायतमध्ये आम्ही नेहमी आहोत. कोणतेही काम जर असलं तर कोणतेही बिनधास्त काम आमच्याकडे घेऊन या. आमचे 9 नगरसेवकांनी मी ते केल्याशिवाय ते मार्गी लावल्याशिवाय राहणार नाही. मग पदावर कोण असो अगर नसो, पदावर असलंच पाहिजे काम करण्यासाठी, याची गरज नाही हे दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. आणि याचबरोबर या कणकवली
शहराचा आधीपर्यंत विकास आम्ही केला. आता जबाबदारी विकासाची त्यांची आहे. जी जी चांगली कामं सत्ताधारी म्हणून ते घेऊन येतील तेव्हा सर्व आम्ही नवनगरसेवक आणि मी एक स्वीकृत नगरसेवक त्या चांगल्या कामांच्या 100% पाठीशी राहू. जर चुकीचं काय असेल तर जनतेसमोर आणि आपल्यामार्फत आपल्यासमोर नक्की आणलं जाईल. याचा कणकवलीकरांना मी आज शब्द देतो. सर, आपण गावावर बेडगी प्रेम आहे नगराध्यक्ष संदेश पारकर असं म्हटलेलं आहे. संदेश पारकर यांच्याशी उपनगराध्यक्ष निवडी संदर्भात काही बोलणी झाली होती काय? बोलणी कशाला झाली पाहिजे? माझं गाव आज ते जे बसलेत ह्या स्वयंभूरावांच्या कृपेनंच बसलेत ना, त्यांच्या आशीर्वादानेच बसलेत. बोलणी व्हायची काय? प्रत्येकाला समजत. संदेश पारकर नवीन आहेत का? आहेत, ते जुने आहेत. हे काही सांगायची गोष्ट नाही. आज लक्षात आलं ना, लोक त्याचा विचार करतील. घेणारं काय घ्यायचं तेवढे घेतील, सोडून द्यायचं सोडून देतील. नूतन उपनगराध्यक्ष सुशांत नाईक यांनी आता बाईट देताना म्हणाले की कणकवली शहरातील जनतेने नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्षांना भ्रष्टाचाराविरुद्ध घरी बसवलेलं आहे. आता आम्ही स्वच्छ कारभार करू, भ्रष्टाचार मुक्त कणकवली करू. अभिनंदन. चांगला निर्णय त्यांचा आहे. फक्त आता ते सत्तेवर आहेत. माझी नगराध्यक्ष असेल किंवा माझी उपनगराध्यक्ष असेल, आज सत्ता हातात आहे. मी त्यांना आवर्जून तुमच्या मार्फत सांगतो की उद्यापासून सगळ्या प्रकरणांची चौकशी लावावी आणि एकदा दूध का दूध आणि पाणी का पाणी एकदा करून टाकावं. फक्त ती चौकशी करण्याची, दाखवण्याची ती हिंमत करतील का, हा प्रश्न आहे. आणि त्याच्याबरोबर कन्हैया पारकर उपनगराध्यक्ष आणि माधुरी गायकवाड नगराध्यक्ष असताना बाबू नाईक त्या सत्तेमध्ये होते 15 नंतर. तर त्यात जो मीटर घोटाळा झाला आहे माहीत आहे ना, 700 रुपयाचा मीटर 2 आणि जी बकेट खरेदी झाली, हे 2 घोटाळे सुद्धा झाले. त्याची चौकशी करावी आणि लवकरात लवकर जे पण कोण भ्रष्टाचार, मग मी असेन कोण असेल, ते लवकरात लवकर जनतेसमोर त्यांनी आणावं. नुसतं बोलून उपयोग नाही, लवकर आणावं आणि खरोखरच स्वच्छ कारभार करावा. कारण मी आता 9 नगरसेवकांसहित मी तिथे आहे. मला नसानस माहीत आहे, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. सरळ वागले, चांगले वागले तर ठीक आहे, नाहीतर काय काय बाहेर काढायचं ते तुम्हाला टप्प्याटप्प्याने तुमच्यासमोर निश्चित येईल. चांगले वागले तर पाठिंबाच आहे ना, 100% पाठिंबा देणार चांगल्या गोष्टीसाठी. आता गावावरचं संदेश पारकर यांचं प्रेम कुठे गेलं असा सवाल नगरसेवक राकेश राणे यांनी केला आहे. राकेश राणे साहेब, आज तुम्ही उपनगराध्यक्ष पदासाठी निवडणूक होती, त्यासाठी भाजपकडून आपल्याला उमेदवारी देण्यात आली, पण कास्टिंग वोट आहे ते संदेश पारकर यांना मिळाला आणि त्यामुळे एका मताने आपला पराभव झाला. काय सांगा? नक्कीच. सर्वप्रथम जनतेने कौल जो दिलेला होता तो भारतीय जनता पार्टीला दिलेला होता. आमचे 9 नगरसेवक निवडून आलेले होते. बहुमताचा विचार कराल तर 9 नगरसेवक मेजॉरिटीने होतेच ना तुमचे. पण त्यांना 1 मताचा जो अधिकार आहे त्यांनी दिला त्यांना, आणि कास्टिंग वोट प्रमाणे त्यांना द्यायचं होतं म्हणून त्यांनी दिलं असेल त्यांना. पण ते जे आहे ते नियमाला धरून आहे का ते आता बघावं लागेल आम्हाला. सगळ्या गोष्टी GR तसं सांगतोय की नाही. माजी उपनगराध्यक्ष बंडू हरणे यांनी आता म्हटलंय की संदेश पारकर यांचं बेडगी प्रेम हे गावावर दिसलं आहे, त्याबद्दल काय सांगा? नाही, नक्कीच ते पण एक विचार करण्यासारखीच गोष्ट आहे. कारण संदेश पारकर रोज असंच म्हणत असतात की जी मतं मला आता मिळाली ती गावामुळेच मला मिळालेली आहेत. मग आता गावातलेच उमेदवार निवडून आलेले होते आणि उपनगराध्यक्षासाठी पण तेच होते ना, मग तेव्हा ते प्रेम कुठे गेलं त्यांचं? पुढची रणनीती कशी असेल आपली? नाही, त्यांनी जी कामं केलेली चांगली कामं असतील तर त्यांना आमचं नेहमीच सहकार्य राहील. पण जिथे जिथे चुका होत असतील तिथे आम्ही नक्कीच त्यांच्यावर अंकुश ठेवण्याचा प्रयत्न करणार आहोत. सावंतवाडी नगर परिषदेच्या उपनगराध्यक्षपदी कोण विराजमान होणार याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागून राहिलं आहे. भाजपचं संख्याबळ अधिक असल्यानं भाजपचा उपनगराध्यक्ष बसेल असं चित्र आहे. पाहूयात. सावंतवाडी नगर परिषदच्या उपनगराध्यक्षपदी कोण बसणार ही चर्चा शहरात रंगू लागली आहे.
मागच्या वेळी आपण पाहिलं तर भाजपला एक हाती सत्ता किंवा वर्चस्व त्यांचे सर्वाधिक नगरसेवक या ठिकाणी निवडून आलेले पाहायला मिळाले. थेट नगराध्यक्षपदी भाजपच्या युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले आहेत ते विराजमान झालेत. भाजपचे 11 नगरसेवक आणि नगराध्यक्ष असे मिळून जवळपास 12 जण हे भाजपच्या गोट्यामध्ये आहे. भाजपच्या पारड्यात जवळपास नगराध्यक्षांची धरून 13 मतं आहेत. दुसरीकडे बघितलं तर शिवसेनेकडे 7 मतं आहेत. शिवसेनेचे 7 नगरसेवक निवडून आलेत. उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेसचा प्रत्येकी एक नगरसेवक असं साधारण चित्र सावंतवाडी नगर परिषदचं आहे. यात मागच्या काही दिवसात ज्या चर्चा सुरू होत्या त्या म्हणजे भाजप आणि शिवसेनेची युती होणार का. कारण जर पाहिलं तर निवडणुकीत दोन्ही पक्ष स्वबळावर लढताना पाहायला मिळाले. स्वबळावर लढत असताना जे काही उमेदवार निवडून आलेत त्याची आकडेवारी मी मगाशीच सांगितली आणि त्यानंतर हे एकत्र येऊन उपनगराध्यक्षपद हे शिवसेनेला जाईल अशा पद्धतीची चर्चा ही राजकीय वर्तुळ होती, शहरात होती. मात्र भाजपचं संख्याबळ बघता भाजपकडे 11 नगरसेवक आणि नगराध्यक्षांची 2 मतं असल्यामुळं भाजप उपनगराध्यक्ष पदावर देखील ठाम असल्याची खात्रीशीर माहिती जी आहे, खात्रीलायक जे वृत्त आहे ते भाजपच्या गोटातनं मिळालं आहे. त्यामुळे भाजपकडनं ॲडव्होकेट अनिल निरोडेकर यांचं नाव अग्रस्थानावर आहे. त्याचबरोबर भाजपातनं आणखीनही काही इच्छुक होते. जसं म्हटलं तर भाजपातच मतभेद या उपनगराध्यक्षपदाच्या निवडणुकीच्या अनुषंगाने पाहायला मिळतात आणि या संदर्भातली जी माहिती आहे ती खात्रीशीर जे आमचे सूत्र आहेत त्यांच्याकडनं आम्हाला विश्वसनीय सूत्रांकडनंही मिळालेली आहे की भाजपातच उपनगराध्यक्ष पदावरनं मतभेद झाल्याचं चित्र पाहायला मिळतं आहे. भाजपचे नगरसेवक असणारे ज्यांना अनुभव आहे नगरसेवक पदाचा ते आनंद नेवगी असतील किंवा शहराध्यक्ष आणि नगरसेवक सुधीर रावडेकर असतील यांचंही नाव पुढे होतं, चर्चेत होतं. ते उपनगराध्यक्ष पदासाठी इच्छुक असल्याची माहिती जी आहे ती भाजपच्या गोटातनं प्राप्त झालेली आहे. त्यामुळे एकंदरीत बघितलं तर उपनगराध्यक्ष पदासाठी भाजपकडनं 3 चेहरे जे आहे ते सद्यस्थितीत आघाडीवर असल्याचं पाहायला मिळतं. मात्र प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचे निकटवर्तीय असणारे ॲडव्होकेट अनिल निरोडेकर यांचं नाव जवळपास निश्चित मानलं जातं आहे. उद्या सावंतवाडीचा उपनगराध्यक्ष कोण होणार, जर भाजपचाच झाला तर तो कोण होणार हे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण असतील किंवा पालकमंत्री नितेशजी राणे असतील ही दोन्ही मंडळी ठरणार आहेत. ग्रीन सिग्नल जो आहे ही दोन्ही मंडळी देणार आहेत. मात्र भाजपातच कुठेतरी मतभेद दिसतोय उपनगराध्यक्ष पदावरनं हे वृत्तसुद्धा तेवढंच खरं आहे, ते नाकारून चालणार नाही आहे. तर दुसरीकडे शिवसेनेला जर सोबत घेतलं नाही तर शिवसेनेचे जे माजी नगराध्यक्ष आहेत, विद्यमान नगरसेवक आहेत संजू परब, त्यांनी निवडून आल्यानंतरच सांगितलं होतं की विरोधक म्हणून आम्ही बसू आणि 7 जण पुरून उरू अशा पद्धतीचा इशाराच त्यांनी दिला होता. मागच्या काही दिवसात त्यांनी त्या पद्धतीचं काम सुद्धा विरोधकाच्या भूमिकेतलं काम कसं असतं ते दाखवून सुद्धा दिलेलं आहे. किंवा मागच्या प्रशासकीय कार्यक्रमामध्ये जे शिवसेनेचे 7 नगरसेवक होते त्यांना आमंत्रित केलं नव्हतं आणि त्यावरनं वादंग सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये पेटल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे भाजप विरुद्ध शिवसेना असं जे संघर्ष आहे, असं जे युद्ध आहे ते येणाऱ्या काळात सुद्धा इथे पाहायला मिळणार आहे. जर उद्याची युती झाली नाही तर ही चिन्ह आपल्याला पाहायला मिळणार आहेत. जर शिवसेना आणि भाजप युती झाली तर शिवसेनेचा विचार सुद्धा उपनगराध्यक्ष पदासाठी केला जाऊ शकतो. शिवसेनेकडनं स्वतः संजू परब असतील, खेमराज उर्फ बाबू कुडतरकर असतील यांची नावं अग्रक्रमावर आहे, अग्रस्थानावर आहेत. जर युती झाली तर शिवसेनेकडनं त्यांच्याही नावाचा विचार होऊ शकतो. मात्र भाजपचं संख्याबळ जास्त असल्यामुळे, भाजपची मेजॉरिटी जास्त असल्यामुळे भाजप उपनगराध्यक्ष पदाचा दावा सोडत नाही आहेत. ॲडव्होकेट अनिल निरोडेकर यांचं नाव जवळपास 90% फायनल झाल्याची माहिती ही भाजपच्याच एका गोटातनं प्राप्त झालेली आहे. त्यामुळे उद्या उपनगराध्यक्ष कोण होणार हे उद्याच्या या बैठकीनंतर समजेलच. मात्र भाजपकडनं तरी सध्या ॲडव्होकेट अनिल निरोडेकर यांचं नाव निश्चित मानलं जातं. ही निवड होत असतानाच स्वीकृत नगरसेवकांची निवडसुद्धा या निमित्तानं होणार आहे. भाजपकडनं ॲडव्होकेट सिद्धार्थ भांबुरे यांचं नाव जवळपास निश्चित झाल्याचं म्हटलं जातं आहे. ते फायनलच झालं असं म्हणायला हरकत नाही. त्याचबरोबर संजू शिरोडकर असतील किंवा बबन साळगावकर असतील यांची नावं, मनोज नाईक माजी नगरसेवक जे होते यांची नावं चर्चेत होती. मात्र सिद्धार्थ भांबुरे जे भाजपचे जुने कार्यकर्ते आहेत, जुने त्यांचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, त्याच्यामुळे सिद्धार्थ भांबुरे यांना स्वीकृत नगरसेवक म्हणून या ठिकाणी संधी मिळण्याची शक्यता अधिक मानली जाते. शिवसेनेकडनं ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर आणि माजी नगरसेविका भारती मोरे या 2 नावांची चर्चा होती. त्यातल्या ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर या शिवसेनेच्या महिला जिल्हा प्रमुख आहेत.
नुकत्याच या निवडणुकीमध्ये नगराध्यक्षपदासाठी सुद्धा त्या रिंगणात होत्या. युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले यांच्यासमोर त्यांचा पराभव झाला, त्यामुळे त्यांना सभागृहात आणण्याचं एक विरोधकाची भूमिका जर शिवसेना निभावणार असेल तर महिला चेहरा जो ठाम विरोध करेल अशा पद्धतीचा चेहरा म्हणून ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर यांच्याकडे बघितलं जातं. एक अभ्यासू चेहरा आणि राजकारणातला एक नवा चेहरा जो या सभागृहात येणार आहे त्यांच्या निमित्ताने, त्यामुळे त्यांच्या नावाला पसंती ही पक्षश्रेष्ठींकडनं देण्यात आल्याचं समजतं. स्वतः माजी मंत्री आमदार दीपकभाई केसरकरांकडनं त्यांना ग्रीन सिग्नल मिळाल्याचं समजतं. त्यामुळे असं चित्र उद्या राहण्याची शक्यता, यात काही नावांची चर्चासुद्धा आहे. जर युती झाली तर ही चित्र बदलण्याची शक्यता आहे, पण जर युती झाली नाही तर मगाशी जसं म्हटलं तसंच चित्र राहण्याची शक्यता नाकारता येत नाही. शेवटी राजकारण आहे, त्यामुळे उद्याच्या बैठकीत सर्व जे काही चित्र आहे ते स्पष्ट होणार आहे. कारण राजकारणामध्ये शेवटच्या क्षणापर्यंत काय होईल हे सांगू शकत नाही. भाजपातल्या पक्षांतर्गत मतभेद असतील किंवा शिवसेनेनं जर मोर्चे बांधणी सुरू केली, उद्धव बाळासाहेब ठाकरे आहेत, काँग्रेसचे आहेत, हे नगरसेवक जर साथीला राहिले आणि भाजपातला एक जो वर्ग आहे जरी व्हीप बजावला असला तरी राजकीय खेळी जर शिवसेनेकडनं केली गेली तर ही चित्र पलटण्याची पण शक्यता नाकारता येत नाही. ही परिस्थितीसुद्धा बदलू शकते अशी शक्यतासुद्धा जे राजकीय विश्लेषक आहेत त्यांच्याकडनं वर्तवली जाते. मात्र सद्यस्थितीत तरी भाजपचा उपनगराध्यक्ष बसेल अशा पद्धतीचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळतं. नगर परिषदेत एकंदरीत बघितलं तर अनेक लोकांचे प्रश्न आहेत, अनेक मुद्दे आहेत. आज बघितलं तर शहरात ठिकठिकाणी पाईपलाईन असेल किंवा गॅस पाईपलाईन असेल यांच्यासाठी खोदाई केली जाते, त्याच्यामुळे धुळीचं साम्राज्य पसरलं आहे. फुटपाथवरनं चालणं देखील कठीण झालं किंवा अनेक समस्या आहेत, अनेक मुद्दे आहेत. यावर नगरसेवक असतील, नगराध्यक्ष असतील प्रत्यक्ष काम करताना पाहायला मिळतात. मात्र या नगर परिषदेला मुख्याधिकारीच नसल्यामुळे ते पद प्रभारी मुख्याधिकारी आहे जे ओरोसमध्ये असतात, जे येऊन जाऊन इथे भेट देत असतात आणि प्रभारी हा कार्यभार सांभाळत आहेत. त्यांच्याकडे असल्यामुळे जी प्रशासकीय कामात सुसूत्रता पाहिजे ती कुठेतरी दिसत नाही आहे आणि त्याचा परिणाम शहरवासियांना सहन करावा लागतो. त्यामुळे ती मागणीसुद्धा नगरसेवक असतील किंवा लोकप्रतिनिधी असतील आणि समस्त सावंतवाडीकरांकडनं सुद्धा व्यक्त केली जाते की या नगर परिषदेला आता कायमस्वरूपी मुख्याधिकारी देखील मिळावा. त्याचबरोबर आरोग्य असेल किंवा इतर काही ज्या घोषणा होत्या ज्या निवडणुकीच्या काळात केल्या गेल्या होत्या त्याचा कुठेतरी विसर सत्ताधाऱ्यांना पडल्याचं ही जनमत जे आहे किंवा लोकांचं जे म्हणणं आहे ते या निमित्तानं समोर येतं. जवळपास काही दिवसांनी महिना होईल नगराध्यक्ष विराजमान झाल्यानंतर, नवीन नगरसेवक विराजमान झाल्यानंतर, 4 वर्षांचा प्रशासकीय राजवटीनंतर पुन्हा एकदा लोकनियुक्त जे प्रतिनिधी आहेत ते या नगर परिषदेमध्ये बसलेले आहेत. त्यामुळे त्या अपेक्षा लोकांच्या वाढलेल्या आहेत आणि या दृष्टीने उद्याची ही निवड आहे ती महत्त्वपूर्ण अशी ठरणार आहे. कणकवली असेल, वेंगुर्ला असेल, मालवण असेल, या सगळ्याच ठिकाणच्या उपनगराध्यक्षाची निवड झालेली आहे, स्वीकृत नगरसेवक झालेले आहेत. सगळ्यात शेवटची जी निवड होणार आहे ती सावंतवाडीची होणार आहे. त्यामुळे सावंतवाडीचा उपनगराध्यक्ष कोण होणार आहे याची चर्चा, याची उत्सुकता समस्त राजकीय वर्तुळात, समस्त सावंतवाडीकरांना सुद्धा लागलेली पाहायला मिळते. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गावस, कोकण सात लाईव्ह, सावंतवाडी. वेंगुर्ला नगर परिषदेच्या उपनगराध्यक्षपदी भाजपचे विद्यमान नगरसेवक विनायक उर्फ सुहास गौंडळकर यांची बिनविरोध निवड झाली आहे. तर स्वीकृत नगरसेवकपदी माजी नगरसेवक प्रशांत आपटे यांनी यशवंत उर्फ दाजी परब यांची निवड करण्यात आली आहे. वेंगुर्ला नगर परिषदेच्या नगराध्यक्षांसहित 20 पैकी 16 जागांवर भाजपचं निर्विवाद वर्चस्व आहे. दरम्यान आज उपनगराध्यक्ष पदासाठी निवड प्रक्रिया घेण्यात आली. यावेळी भाजपतर्फे नगरसेवक सुहास गौंडळकर यांच्या वतीने एकमेव उमेदवारी अर्ज मुख्याधिकारी हेमंत किरुळकर यांच्याकडे दाखल झाला होता. या अर्जाची छाननी करून पीठासीन अधिकारी तथा नगराध्यक्ष दिलीप गिरव यांनी सुहास गौंडळकर यांची उपनगराध्यक्ष म्हणून निवड जाहीर केली. यानंतर 2 स्वीकृत नगरसेवकांची निवडही करण्यात आली. यात माजी नगरसेवक तथा अभ्यासू व्यक्तिमत्व प्रशांत आपटे आणि खासदार नारायण राणे यांचे विश्वासू समजले जाणारे दाजी परब यांचा समावेश आहे. या दोन्ही माजी नगरसेवकांनी वेंगुर्ला नगर परिषदेवर भाजपची सत्ता येण्यासाठी निवडणुकीत महत्त्वाची कामगिरी बजावली होती. यावेळी जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी तसंच भाजपचे तालुकाध्यक्ष पप्पू परब, जिल्हा उपाध्यक्ष प्रसन्ना देसाई यांनी नूतन नगराध्यक्ष सुहास गौंडळकर व स्वीकृत नगरसेवक प्रशांत आपटे तसंच दाजी परब यांचं अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तसंच भाजपचे युवा नेते विशाल परब त्यांच्या पत्नी वेदिका परब यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी नगराध्यक्ष दिलीप गिरव यांच्यासहित सर्व नगरसेवक व भाजपा पदाधिकारी उपस्थित होते. नगराध्यक्ष पदासाठी भारतीय जनता पार्टीनेच ठरवलेले आमचे उमेदवार विनायक म्हणजे उर्फ सुहास गौंडळकर यांचं नाव भारतीय जनता पार्टीने नक्की केलेलं होतं.
त्याप्रमाणे सर्व नगरसेवकांची एक मीटिंग घेऊन त्यांचं नाव कायम करून त्यांनाच उमेदवारी अर्ज भरायला सांगितला होता. त्याप्रमाणे सर्व नगरसेवक आमचे सोबत जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, आपले तालुका मंडळ अध्यक्ष विष्णू परब आणि आम्ही सर्वजण मिळून तो उमेदवारी अर्ज आम्ही सादर केला मुख्याधिकारी किरुळकर साहेबांकडे. आणि एकमेव अर्ज आल्यामुळे त्यांच्या नावाची घोषणा झाली आणि ते उपाध्यक्ष म्हणजे उपनगराध्यक्ष पदावर विराजमान झाले. तसंच जे स्वीकृत सदस्य होते, 2 स्वीकृत सदस्य, आमचं तौलनिक संख्याबळ जास्त असल्यामुळे 16 जणांचं असल्यामुळे दोन्ही स्वीकृत सदस्य हे भारतीय जनता पार्टीलाच मिळाले होते. त्याप्रमाणे आमचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी एक सभा घेऊन, सर्व नगरसेवकांची सभा घेऊन त्यात त्यांनी विषय नमूद करून 2 स्वीकृत सदस्य नक्की केले. त्यामध्ये एक होते आमचे माजी नगरसेवक आणि आमचे पाणी पुरवठाचे खूप मेहनती नगरसेवक म्हणजे प्रशांत आपटे यांचं नाव नक्की केलं गेलं. त्यानंतर आमचे जुने कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचे यशवंत उर्फ दाजी परब यांचंही नाव पक्षाकडून कायम केलं गेलं. त्याप्रमाणे त्यांच्या जी कार्यपद्धती असते, विविध नमुन्यात अर्ज सादर करणे वगैरे, ती सगळी प्रोसिजर कंप्लीट केली आणि त्यानंतर ह्या 2 नावांची दुपारी 1 वाजता मी नगराध्यक्ष म्हणून घोषणा केली. असे 2 स्वीकृत नगरसेवक सुद्धा भारतीय जनता पार्टीचेच आहेत. येत्या 10 दिवसाच्या आत ही सभापती निवड करावी लागेल असं समजलंय. त्याप्रमाणे आम्हाला एकूण विषय समित्या किती करायचा हे आम्ही नगरसेवक किंवा नगराध्यक्ष आणि आमची टीम ठरवणार आहोत. त्याप्रमाणे ज्या विषय समित्या होतील त्याचे एक सभापती आणि त्याच्यासोबत असणारे 2 ते 3 सदस्य अशा आम्ही सध्या तरी आमच्या डोक्यात असलेली 5 विषय सभापती निवड म्हणजे 5 समित्या, विषय समित्या करायचं नक्की केलेलं आहे. यामध्ये पाणी पुरवठा, नंतर महिला बाल, नंतर आरोग्य आणि स्वच्छता, नंतर पर्यटन आणि क्रीडा आणि सांस्कृतिक अशा ह्या कमिट्या असतील. अजून हे फायनल झालेलं नाही, पण आमच्या विचाराधीन अशा 5 कमिट्या करायच्या आहेत. त्यामध्ये 5 सभापती असतील आणि 3 सदस्य असतील. म्हणजे जेणेकरून दरवर्षी जी सभापती निवड होते त्यामध्ये सर्व नगरसेवकांना सभापतीचा मान मिळावा यासाठी हे आमचे प्रयत्न आहेत. त्या दृष्टीने आमचे काम चालू आहे. हो, आपले यावेळी अशी एक परिस्थिती आहे की एकूण आमचे 16 नगरसेवकापैकी जवळजवळ 13 नगरसेवक नवीन आहेत, जे पहिल्यांदाच सभागृहात प्रवेश केले, नगरसेवक पदावर विराजमान झालेले आहेत. यासाठी अभ्यास दौरा करणं, त्यांना सभाशास्त्र, म्हणजे आपले कर्मचाऱ्यांचे नियम, अटी, शर्ती, सभाशास्त्र, तशानंतर ह्या स्वच्छतेवर जे काय विषय असतात हे माहिती असणं गरजेचं आहे. त्यासाठी लवकरात लवकर आम्ही तो अभ्यास दौरा, ऑल इंडिया इन्स्टिट्यूट अशा अभ्यास दौरा आयोजित करते. यांच्यामार्फत आम्ही अभ्यास दौऱ्याचं नियोजन करतो, जेणेकरून त्यांनाही पूर्ण सभाशास्त्राचं आणि पूर्ण शासकीय यंत्रणेची माहिती होईल, जेणेकरून त्यांना काम चांगलं करता येईल. 3 कोटींच्या कृत्रिम धबधब्याखाली कोण आंघोळीला जातं हे बंडू हरणे यांनी सांगावं असा टोला स्वीकृत नगरसेवक सत्यजित उर्फ बाळू पारकर यांनी लगावला आहे. सर्वप्रथम मी शहर विकास आघाडीचे आमचे सर्व नेते सामंत साहेब, आमदार निलेश चिराणी साहेब, आमदार किरण सामंत साहेब, आमदार राजेश गिरी, आमदार संजय आगरे साहेब, आपले परशुराम उपरकरजी, सतीश सावंत आणि सर्व आमचे जे आघाडीचे जे नेते होते त्या सर्वांचा आम्ही आधी पहिलं मी आभार मानतो. आणि शहर विकास आघाडी म्हणून ज्या वेळेला स्थापन झाली त्यावेळेला एकच ध्यास होता आमच्यासमोर की ही जी सत्ता, जुलमी सत्ता होती आणि भ्रष्टाचारी जी सत्ता होती ती उलटवायची, हाच आमचा ध्यास होता आणि तो आम्ही त्याच्यामध्ये आम्हाला यश मिळालं असं मला वाटतं. ज्या प्रकारे ज्या कंपनीने जी कामं केली होती त्याच्यामध्ये जो भ्रष्टाचार झाला आहे तो भ्रष्टाचार सगळा बाहेर काढायचा आणि कणकवलीला एक शाश्वत विकास, जेणेकरून खरोखरच आम्ही बदल घडवू शकतो की नाही घडवू शकत हे कणकवली वासियांना दाखवून द्यायचं आहे आणि कणकवली वासियांना दर्जेदार सुविधा आम्हाला द्यायची आहे. जो आमच्याकडे 3 कोटीचा हे बांधलाय, धबधबा बांधलाय, की त्यात कोण आंघोळीला जातात ते बंडू हरणेंनी एकदा सांगावं. 80 लाखामध्ये शौचालय बांधलंय वार्ड क्रमांक 11 मध्ये, त्याच्यामध्ये 4 चांगल्या बिल्डिंगा उभ्या राहिल्या असत्या, म्हणजे 4 घरं लोकांची उभी राहिली असती
त्याचा कोण वापर करतं किंवा आमच्या ब्रिज खाली जे हे आहे स्वच्छतागृह आहे त्याचा वापर झाला आहे का आतापर्यंत. आणि बंडूवर्णीने येऊन बघावं की पटकीदेवी मंदिरपासून जो जुना नरडेव रस्ता जो रस्ता झाला आहे तो किती खडबडीत आहे, गुळगुळीत झाला आहे की खडबडीत झाला आहे ते बंडूवर्णीने येऊन एकदा सांगावं. गांगो मंदिरमध्ये 40 लाखाचं काम घेतलं होतं, तिथे काय खड्डे भरायचं काम 40 लाखाचं कसं असू शकतं ते बंडूवर्णीने एकदा येऊन आम्हाला सांगावं. म्हणजे खरोखरच विकास झाला की त्यांचा विकास झाला ते बंडूवर्णीने येऊन समोरासमोर बसून मान्य करावं. मुनगे भंडारवाडी घाटी रस्त्याच्या खडीकरण आणि डांबरीकरणासाठी मंजूर झालेला निधी प्रशासनानं सोयीस्कररित्या दुसऱ्या रस्त्याच्या कामासाठी वळवल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. तर दुसरीकडे खुडी गावातील 66 वर्षांचा कुळहक्क धोक्यात आला आहे. जानेवारी 2022 पासून येथील शेतकऱ्यांची नावे 7/12वरून कमी करण्यात आली असून त्यांना कोणत्याही शासकीय योजनांचा लाभ मिळत नाही. या गंभीर प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी 26 जानेवारी रोजी खुडीतील ग्रामस्थ तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसणार असून मुणगे येथील ग्रामस्थ देवगड पंचायत समिती येथे लाक्षणिक उपोषण करणार आहेत. मी संजय विष्णू घाडी, ग्रामपंचायत सदस्य मुनगे. आमचा घाटी रस्ता, भंडारवाडी घाटी रस्ता हा करण्यासाठी आम्ही खूप प्रयत्न केले आणि ज्यावेळी आम्ही त्यांना सांगितलं की बाबा आमचा विधानसभेच्या टायमाला जे टायमात ते आमच्याजवळ आले तेव्हा आम्ही त्यांना सांगितलं की हा आमचा रस्ता घाटी रस्ता पूर्ण व्हायला पाहिजे. ते काय अजूनपर्यंत झालेलं नाही आणि दुसरीकडे जर कुठे त्यांनी सुरुवात केली रस्त्याला तर आम्ही तो करू देणार नाही. त्याशिवाय त्यांना इलेक्शनच्या टायमात आम्ही त्यांना कधीही उभे करणार नाही आमच्याजवळ, कुठल्याही प्रकारचे त्यांना उभे करायला देणार. आणि आम्ही जर हे आमचं काम नाही झालं तर आम्ही 26 जानेवारीला लाक्षणिक उपोषण करणार आहोत. मुनगे भंडारवाडी घाटी रस्ता हा जर नाही झाला तर आम्ही पुढचाही रस्ता पुढे करायला देणार नाही आणि इलेक्शनच्या टायमात आम्ही कोणालाही आमच्याजवळ उभं करणार नाही. जो घाटी रस्ता मंजूर झालेला आहे त्या व्यतिरिक्त जर दुसरीकडे जर कुठे काम चालू केलं तर कॉन्ट्रॅक्टरने तर आम्ही तो रस्ता बंद करणार. सर्व ग्रामस्थ तिथे जाऊन तो रस्ता बंद करणार. हेच आम्हाला काम व्हायला पाहिजे असं आमचं भंडारवाडी घाटी रस्ताच व्हायला पाहिजे असे आमचे सर्वांकरण या पद्धतीत व्हायला पाहिजे. नंदकिशोर अर्जुन बाग, खुडी भाजपा बूथ कमिटी अध्यक्ष. आज माननीय पंतप्रधान स्वर्गीय पंतप्रधान इंदिरा गांधीजी यांनी जो 17/1956 जो कुळ कायदा आणला त्या कुळ कायद्यानुसार आम्हाला कसेल त्याची जमीन याप्रमाणे आम्हाला त्या जमिनी मिळाल्या होत्या. आज जवळजवळ 66 वर्ष झाली आम्ही त्या जमिनीमध्ये आमचा उदरनिर्वाहाचं साधन होतं. परंतु जानेवारी 2022 पासून सदरच्या जमिनी या शासनाने आमच्याकडून हिरावून घेऊन ते आम्हाला त्यामध्ये जवळजवळ त्यांनी नष्टच केलेला आहे. जो आता आम्हाला 7/12चा आठव वगैरे मिळत होता जेणेकरून ज्या आठवमुळे आम्हाला सरकारी योजनेचा लाभ मिळत होता तो पूर्णपणे बंद झालेला आहे. त्याचप्रमाणे फार्मर आय डी जो काय आम्हाला मिळत होता, फार्मर आय डी नवीन जो चालू केला होता तो सुद्धा आम्हाला मिळत नाही. त्याचप्रमाणे जो आपण जो झाडे लावा झाडे जगवा हे जे शासनाचा जो काय नवीन धोरण आहे त्याप्रमाणे आज शेतकरी ही झाडे लावतो त्याच्यामागे दृष्टिकोन त्याचे 2 असतात. एक म्हणजे की त्या पर्यावरणाचं संतुलन राहावं आणि दुसरं म्हणजे की आपला झाडं हे जसं शेतकऱ्यांचा मित्र आहे तसाच त्याचा आधार आहे आणि पोशिंदासुद्धा आहे. मग सदर अशी झाडं आपण लावत असतेवेळी ती आपल्या कुठे ते 7/12 असायला हवी आणि त्यामध्ये जर उद्या सरकारकडून काही अवेळी पाऊस पडला काय झालं तर नैसर्गिक आपत्ती आली तर त्यावेळी आपल्याला सरकारकडून काहीतरी फुलाची पाकळी मिळत होती. परंतु ते सुद्धा आम्हाला मिळत नाही कारण त्या सदर झाडांची पीक पाणी जी आपण ऑगस्ट महिन्यात करतो ती त्याची नोंद आज तलाठीच्या गेलो तर ते तलाठी भाऊ सांगतात की तुमची पीक पाणी नोंद होणार नाही कारण तुम्ही साधे कुळमध्ये आहात. आता ज्यावेळी 66 वर्ष आम्ही ज्या त्या सिक्युरिटी म्हणून आम्ही कुळ होतो, आम्ही सुरक्षित कुळ म्हणून होतो, ती आज आमच्या जमिनी हिरावून घेऊन आज त्या आम्हाला कुठल्याही प्रकारचं त्यामध्ये नेस्तनाबूत करण्यात आलेलं आहे. आज आम्हाला शासकीय योजना कुठल्याही मिळत नाही. म्हणजे उदाहरणार्थ त्याचप्रमाणे पंतप्रधान सन्मान निधी योजना जो जानेवारी 2022 पर्यंत मिळत होता त्याप्रमाणे राज्य सरकारचा मुख्यमंत्री नमो शेतकरी ही जी योजना आहे ह्या योजनेचा सुद्धा आम्हाला लाभ मिळत नाही. आज 15 सन्मान निधी योजना जानेवारी 2022 यापूर्वी आम्हाला मिळत होता पण त्यानंतर जानेवारी 2022 नंतर आम्हाला पूर्णपणे बंद करण्यात आलं आहे. मग अशा प्रकारे आमचा जो आमच्या घोडी गाव असे बरेचशी गावं आहेत जी यामध्ये कुळबी हे जे पूर्ण नष्ट करण्यात आलेलं आहे आणि त्याची कुठल्याही प्रकारची त्याची शहानिशा होत नाही. आम्ही
बरेच सरकारी अधिकारी किंवा आपले जे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत त्यांच्यापर्यंत सुद्धा आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु ते आम्हाला कुठल्याही आशेचं कारण मिळालेलं नाही किंवा ते योग्य ते आम्हाला त्याच्यातून कुठलाही लाभ झालेला नाही किंवा आम्हाला सहकार्य मिळालं नाही. अशा पद्धतीने जर असंच चालू राहिलं तर येत्या 2-3 वर्ष काळात आम्हाला हे गावाच्या बाहेर काढून आम्हाला जवळजवळ आम्हाला ते नेस्तनाबूतच करतील. म्हणून आम्ही सर्व ग्रामस्थांनी शेतकरी बंधूंनी असा विचार केलेला आहे की येणाऱ्या 26 जानेवारीला आम्ही लाक्षणिक उपोषणात हा मार्ग पत्करलेला आहे आणि तो लाक्षणिक उपोषण आम्ही त्यासाठी तहसील कार्यालय इथे बसणार आहोत आणि त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं आमच्याकडून इतर काही सरकारी ह्याचं नुकसान होणार नाही याची आम्ही काळजी घेऊ. मात्र लाक्षणिक उपोषणाला आम्ही बसून आमचा आवाज जो आहे तो सरकारपर्यंत पोहोचवण्याचा हा एकमेव मार्ग आम्ही पत्करलेला आहे, जेणेकरून सरकारला कुठेतरी जाग येईल आणि ज्या जमिनी आमच्या होत्या त्या आम्हाला मिळतील यासाठी आमचे हे प्रयत्न आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक जाहीर झाली असून मालवण नगर परिषद सोबळावरती निवडणूक लढवणारे शिवसेना भाजप युती करून लढणार की सोबळावरती लढणार याकडे साऱ्यांचं लक्ष आहे. नगर परिषद निवडणुकीनंतर आता जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकींचं बिगुल वाजलेलं असून मालवण तालुक्यात 6 जिल्हा परिषद मतदारसंघ आणि 12 पंचायत समिती मतदारसंघ असे मतदारसंघ आहेत. यासाठी निवडणुकी लागलेली आहे. गेले 3 वर्ष मालवण पंचायत समितीवर प्रशासक म्हणून कामकाज सुरू आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा निवडणूक लागल्यामुळे आता लोकप्रतिनिधी या ठिकाणी विराजमान होणार आहेत. त्यासाठी आता ही आजपासून आचारसंहिता जाहीर झालेली आहे. 5 तारखेला मतदान आणि 7 फेब्रुवारीला मतमोजणी होणार आहे. त्यामुळे मुंबई महापालिकेनंतर आता सर्व नेते मंडळी ही मुंबई महानगरपालिकेच्या प्रचारात व्यस्त आहेत आणि आता मुंबईचा धुरळा शांत होणार, खाली बसणार, तोच आता पुन्हा एकदा तळ कोकणात निवडणुकीचं धुमशान सुरू होणार आहे आणि त्यासाठी पुन्हा एकदा सिंधुदुर्ग सज्ज झाले असून पुन्हा एकदा सर्व नेते मंडळी ही मालवणच्या निवडणूक रिंगणात दिसणार आहे. एकंदरीत आपण बघितलं तर मालवण नगर परिषद निवडणुकीत शिवसेना भाजप ही स्वबळावर लढली होती आणि काही ठिकाणी महाविकास आघाडी झाली होती, तर त्यांच्यात सुद्धा मालवणात महाविकास आघाडी झाली होती, मात्र इतरत्र महाविकास आघाडी दिसली नाही. त्यामुळे आता पुन्हा एकदा शिवसेना भाजप ही ज्या पद्धतीनं निवडणूक निकाल नगर परिषदेचे जाहीर झाले त्यानंतर कुठेतरी भाजप ही मालवणात बॅकफुटला गेल्याचे पाहायला मिळत होते. त्यामुळे मालवण आता जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत भाजप काय भूमिका घेणार की पुन्हा एकदा आपली स्वबळाचाच नारा हा कायम ठेवणार याकडे सुद्धा लक्ष लागणार आहे. कारण महायुती व्हावी यासाठी निलेश राणे असतील, खासदार नारायण राणे असतील, हे त्यावेळी पण आग्रही होते. आताही सुद्धा त्यांची जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी तीच भूमिका होती हे आपण काही मुलाखतीत सुद्धा पाहिलेलं होतं. त्यामुळे आता येणाऱ्या ज्या होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत मालवण तालुक्यात शिवसेना भाजप युती होणार की नाही याकडे सुद्धा साऱ्यांचे लक्ष लागून आहे. कणकवलीत उपनगराध्यक्ष पदासाठी सुशांत नाईक यांनी आपला नामनिर्देशन अर्ज दाखल केला आहे. आता इलेक्शन होईल म्हणजे 1 वाजेपर्यंत छाननी होईल फॉर्मची आणि 1 नंतर जो प्रोटोकॉलनुसार जो हे होईल की त्याची छाननी झाल्यानंतर हातवरती करून मतदान होईल. आणि त्या पद्धतीने जर बघितलं तर बलाबल हे नियमानुसार कायद्यानुसार हे आमच्याकडे आहे आणि त्या बलाबलानुसार आम्हाला निश्चित खात्री आहे की आमची उपनगराध्यक्ष पदाची स्थिती पण आमची लोकशाही मानणारे आम्ही जनता आहोत. त्यामुळे समोरच्याकडनं जेव्हा फॉर्म भरला गेला त्यावेळी ह्या निवडणुकीला समोर जाऊ त्यानंतर जो निकाल लागेल त्याला आम्ही स्वीकार करू. बघितलं असेल तुम्ही विधानसभेचं इलेक्शन असतं, लोकसभेचं इलेक्शन असतं, या पद्धतीने ही राबवलेली प्रोसेस असते. त्यामुळे हे काय कोणी अन्नदाता ठेवलं किंवा पळवून दिले किंवा हे अशा गोष्टी नाही, हे प्रोटोकॉल असतं. त्या प्रोटोकॉलनुसार एकत्र नगरसेवक राहणं ही गरज असते आणि त्या पद्धतीने ते एकत्र राहिलेले आहेत आणि त्या पद्धतीने ते एकत्र या सभागृहात येतील आणि आपला जो मतदानाचा हक्क आहे या उपनगराध्यक्ष पदासाठी असेल पदासाठी बजावतो हा तुम्ही बघितलं आहे की ह्या पद्धतीची रणनीती सगळेच पक्ष आखत असतात. हे लोकसभेला असून दे, विधानसभेला असून दे, नाही तर नगरसेवक पदाला असून दे किंवा उपनगराध्यक्ष पदाला असून दे, या पद्धतीची रणनीती आखलेलीच असते. सिंधुदुर्ग बँकेला असून दे हे आम्ही बघितलेलंच आहे. त्याच्यामुळे हे काही नवीन नाही आहे, सगळ्यात नवीन ह्या पद्धतीने आम्ही समोर जातो आहे. नवीन चेहरा दिल्याबद्दल भारतीय जनता पार्टीचे शुभेच्छा आहे आणि असेच नवीन चेहरे परत द्यावे, त्यांचे न देता नवीन चेहरे द्यावे त्यांनी असं तुम्हाला वाटतं. तुम्ही देखील 2 ते 3 वेळा नगरसेवक झाला, 2 ते 3 वेळा नगरसेवक झालेलो असलो तरी 2014 पासून ते 2019 निवडणूक आम्ही विरोधात बसलेले नगरसेवक. मी विरोधी पक्षाचं पण काम केलेलं आहे आणि विरोधी पक्षाचं काम करताना जो काही अनुभव माझ्या पाठीशी आहे त्या पाठीशी घेऊन पुढे जाणारे आम्ही माणसं आहोत. त्यामुळे पुढे हे जे विरोधी पक्षाचे जेव्हा विरोधी जेव्हा काम करतो
तेव्हा समस्यांना खूप समोर जावं लागतं. कार्यकर्त्यांच्या असतील, जनतेच्या असतील, या समस्यांना खूप समोर जावं लागतं. त्यामुळे त्या पद्धतीने काम करण्याची संधी मला पहिल्यांदा मिळाली आणि नंतर सत्य देण्याची संधी आता मिळाली. त्याबद्दल खरोखर हा अनुभव घेऊन पुढे जायचा आहे आणि त्यामुळे आम्हाला लोकांची, जनतेची थोडीशी तरी माहिती आहे. त्यामुळे त्या पद्धतीने आम्ही काम करू, जनतेचे प्रश्न सोडवण्याचा ह्याच्यापुढेही प्रयत्न करू. आमची सत्ता आहे, नगराध्यक्ष आमचे संदेश पारकर बसलेले आहेतच आणि पुढच्या येत्या काळात जर आता 2 तासात जर आमचा रिझल्ट चांगला लागला तर आम्ही आणखी जोमाने काम करू. माजी नगराध्यक्ष रवींद्र नलावडे यांनी सांगितलेलं आहे की आम्ही प्रयत्न करू उपनगराध्यक्षासाठी. काय सांगा? प्रयत्न प्रत्येकाने केले पाहिजे. आम्ही पहिल्यांदाच सांगितलं की लोकशाही आमच्याकडे जिवंत आहे. भारतीय जनता पार्टी तिकडे आहे की नाही मला माहिती नाही. जर आम्ही त्यांच्या जागी असतो तर कदाचित ती लोकशाही जिवंत राहिली नसती. पण आम्ही लोकशाही जिवंत ठेवणार आहोत. विरोधी पक्षासुद्धा लोकशाही जिवंत ठेवली पाहिजे या मताचे आम्ही आहोत. एक शेवटचा प्रश्न, उपनगराध्यक्ष झाल्यानंतर पहिलं काम काय असेल? आणि बरोबर बोलतो तरी पहिलं काम काय असेल आणि आणखी 10 काय कामं असतील ते आम्ही सांगूच नक्की. पण जनतेचं सेवा करण्याचं हेच काम आम्ही घेतलं. त्यांचे सहकारी आहेत. तुम्ही देखील नगरसेवक आणि मोठ्या माजी नगराध्यक्ष बनवले आणि काय सांगा? खरं म्हटलं तर आजचा उपनगराध्यक्ष पदाची जी निवड आहे त्याबद्दल पहिलं मी बोलू इच्छितो. आमचे नेते सुशांत नाईक यांना शहरी विकास आघाडीमार्फत उपनगराध्यक्ष पदासाठी जी जाहीर झाले त्याबद्दल आम्ही त्यांचं सर्वांचं सगळ्या नेत्यांचं मी आधी आभार मानतो आणि मला खात्री आहे की सुशांत नाईक हे नगराध्यक्ष म्हणून निवडून येतील आणि त्यांचा जो एक मागील 10 ते 15 वर्षाचा जो अनुभव आहे नगरपंचायतमधला आणि यावेळेला त्यांना नक्की सत्तेमध्ये उपनगराध्यक्ष म्हणून काम करायची संधी मिळेल. त्याचं ते नक्की संधीचं सोनं करतील याची मला खात्री आहे. काय सांगाल? तुम्ही देखील एक बलाढ्य उपनगराध्यक्षाला पराजित केलं. झाले त्याला बरेच दिवस झाले. आजच्या दिवसाबद्दलच मला बोलायचं होतं. निश्चितच उपनगराध्यक्ष पदासाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत. नेमका उपनगराध्यक्ष कोण होतं हे देखील पाहायला होणार आहे. काही वेळातच आता ही निवडणूक सुरू होईल आणि त्यानंतर उपनगराध्यक्ष कोण आहे, शहर विकास आघाडीचा की भारतीय जनता पार्टीचा, हे देखील आता पाहावं लागणार आहे. कारण शहर विकास आघाडीकडून सुशांत नाईक यांचं नाव निश्चित करण्यात आलेलं आहे. त्यांनी देखील नामनिर्देशन अर्ज दाखल केला आहे. तर दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पार्टीकडून राकेश राणे यांनी नामनिर्देशन अर्ज दाखल केला. त्यामुळे कोणाला उपनगराध्यक्ष पद मिळतं हे आता पाहावं लागणार आहे. त्यामुळे साहिल बागवेसह उमेश बोर्डे, कोकण सातबाई. कोकणचा कॅलिफोर्निया करायचं आहे हे मत जिल्ह्यातील लोरे नंबर 1 गाव पाहिल्यानंतर बदलल्याचं सिने अभिनेता पृथ्वी प्रताप यानं सांगितलं आहे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत जिल्ह्यातील विविध ग्रामपंचायतींमध्ये प्रचार व जनजागृतीचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून काम करत असताना अभिनेते पृथ्वी प्रताप यांनी लोरे नंबर 1 गावाला नुकतीच भेट दिली. या भेटीदरम्यान ग्रामीण भागातही सोलर ऊर्जेचा वापर करणारी शासकीय कार्यालये तसंच शहराच्या धर्तीवर विकसित करण्यात आलेली सुसज्ज सुंदर गार्डन पाहून पृथ्वी प्रताप अक्षरशः भारावून गेले. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अव्वल नंबर असलेली ग्रामपंचायत म्हणजे कणकवली तालुक्यातील लोरे नंबर 1 अव्वल असावंच असं म्हणावं लागेल. कारण याच ग्रामपंचायतीमध्ये पाणीपट्टी आणि घरपट्टीचं एक पासबुक दिलं जातं आणि ते पासबुक म्हणजे त्यांची घरपट्टी पाणीपट्टी कधी भरलेली आणि कधी नाही याचं एक बँकेसारखं पासबुक दिलं. ही एक वेगळी बाब आहे. तसंच पद्धतीने या ग्रामपंचायतीला स्मार्ट ग्राम पुरस्कार हा देखील प्राप्त झाला आहे. अशीच विशेष योजना देखील या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून ग्रामस्थांना मिळतात. नेमकं ह्या योजना राबवतात कशा पद्धतीने आणि कशा पद्धतीने नियोजन असतं या ग्रामपंचायतीचं हे देखील आपण या आपल्यासोबत सरपंच आहेत या ग्रामपंचायतीचे अजय राव राणे. राणे साहेब नमस्कार. आज विशेष योग आला आपल्या ग्रामपंचायत येण्याचा. खूप नियोजन आणि खूप चांगलं नाव या ग्रामपंचायतीचं ऐकलं आहे. कसं हे नियोजन करता तुम्ही, काय सांगाल एकंदरीत? निश्चितच आता तुम्ही बघाल की आता आमची ग्रामपंचायत ही आता समृद्ध ग्रामपंचायत अभियान जे मुख्यमंत्री समृद्ध ग्रामपंचायत अभियान हे जे आता महाराष्ट्र शासन चालू आहे त्या अभियानांतर्गत आमचं गाव आता हे जिल्हा लेवलला सुद्धा आता पात्र आहे आणि निश्चितच आता आम्ही ह्या स्पर्धेमध्ये आहोत. पण हे आमच्या गावामध्ये आमच्या उपक्रम जे आम्ही राबवले आहोत ते या कुठल्याही स्पर्धेमध्ये आम्हाला उतरायचं म्हणून आम्ही राबवलेले नाही आहेत. आम्ही गावासाठी आणि गावातील लोकांसाठी कामं जी महत्त्वाची आहेत ती आम्ही करत गेलो.
जी महत्त्वाची आहे ती, आणि खरोखरच त्यामुळेच आम्ही ऑटोमॅटिक या स्पर्धेमध्ये पात्र झालो. कारण आम्ही लोकांची ती जी आवश्यक कामं केली त्याचमुळे आम्ही ह्या स्पर्धेमध्ये पात्र ठरलो. आणि खरंच सांगायचं म्हटलं की तुम्ही आता मगाशी म्हणालात की आमची ग्रामपंचायत ही महाराष्ट्रातली पहिली ग्रामपंचायत आहे की जिने बँकेच्या धर्तीवरती लोकांना पाणीपट्टी आणि घरपट्टी भरण्यासाठी पासबुक वाटप केलेलं आहे. आणि ते यशस्वीरित्या म्हणजे जवळपास आता ही 5-6 वर्ष झाली आणि ते यशस्वीरित्या अजून चालू आहे आमची. त्याचप्रमाणे तुम्ही बघाल की आता आमच्या लोरे गावामध्ये सुसज्ज असं 42 गुंठ्यामध्ये गार्डन आहे. ते गार्डन जवळपास सर्व सोयीयुक्त, लहान मुलं, आबालवृद्ध सर्वजण तिथे जाऊ शकतात. गेल्या जानेवारीमध्ये आपण त्यांचं आम्ही लोकार्पण केलं आणि ह्या एका वर्षामध्ये जवळपास त्या गार्डनमध्ये 40 ते 45 हजार लोकांनी ऑन रेकॉर्ड व्हिजिट दिलेली आहे. आणि त्याचं सर्व रेकॉर्ड आमच्या ग्रामपंचायतीमध्ये आहे, किती लोकांनी व्हिजिट केली ती. आणि त्याचप्रमाणे बघाल की आता आमच्या ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा आम्ही लोकांना फिल्टरयुक्त पाणी देतो. आता इथे साईडला आम्ही 1 रुपयामध्ये 1 लिटर आरोचं पाणी, 5 रुपयामध्ये 10 लिटर आरोचं पाणी ही सुद्धा आम्ही सुविधा उपलब्ध केली आहे. आम्ही गावामधील सर्व ठिकाणी महिलांसाठी सॅनिटरी पॅड, वेंडिंग मशीन आणि डिस्पोजल मशीन सुद्धा बसवली आहे महिलांसाठी खास करून. आणि तुम्ही म्हणाल की त्याचप्रमाणे ग्रामपंचायती स्वतःची अशी सुसज्ज व्यायामशाळा सुद्धा आमची आहे की ज्या ठिकाणी सर्व युवक येऊन तिथे व्यायाम करून आपला आरोग्य आणि सर्व धष्टपुष्ट करण्यासाठी त्याचा वापर होतो आपला. आणि त्याचप्रमाणे इतरही कामं आता आहेतच. आणि ग्रामपंचायतीमध्ये आता आमचा पुढचा एक मुख्य उद्देश आहे की आमचं गाव आम्ही सोलरवर करण्याचं आम्ही एक ध्येय सर्व लोकांनी मिळून केलं आहे. आणि खरोखरच तुम्हाला सांगायला अभिमान वाटेल की 1-2 महिन्यामध्ये 70 ते 80% गावं सुद्धा आमची ही सोलरवरती निश्चितच होतील. याचा मला खूप खात्री आहे लोकांच्या सहभागामुळे होईल. आणि मगाशी तुम्हाला म्हटलं की बा आम्ही गार्डन उभारलं आहे आणि ते गार्डन सुद्धा आम्ही पूर्ण लोकसहभागातून जवळपास 25 ते 30 लाख रुपये लोकसहभागातून आम्ही एकत्र येऊन ते गार्डन आम्ही उभं केलं आहे. म्हणजे आमच्या गावामध्ये आमचा हा सहभाग हा निव्वळ सर्व लोकांच्या सहभागामुळे झालेला आहे. कारण लोकांच्या पूर्ण 100% जवळपास आमची लोक, एखादा कार्यक्रम असेल तर वाडीवाईज आम्ही स्वच्छता मोहीम आम्ही घेतो त्यावेळी सर्व लोक या सहभाग 100% दर्शवून चांगल्या प्रकारे एक ह्या योजनेमध्ये आपण अभियानामध्ये ह्या आपल्या मुख्य समृद्धी अभियानामध्ये सहभागी झालेले आहेत. त्यामुळे मला खूप खात्री आहे की निश्चितच आमचं लोरे नंबर गाव निश्चितच नंबर काढेल. माझं असं म्हणणं आहे की हे तुम्ही जे योजना आहेत ग्रामस्थांसाठी असेल, महिलांसाठी आहे, लहान मुलांसाठी आहे किंवा मुलींसाठी देखील योजना आहे पाजाराची, पण नेमकं हे जमतं कसं तुम्हाला? तुम्ही म्हणजे एक सरपंच म्हणून तुम्ही हे ज्या योजना राबवताना काही अडचणी देखील येत असेल आपल्याला? नाही, अडचणी जरी येत असतील तरी लोक आम्ही जे काम करतोय त्याच्या पाठीशी आमची सर्व गावातील लोक असल्यामुळे आम्हाला हे काम करताना काहीच अडचण येत नाही. कारण आपण ही कामं करतो लोकांसाठी आणि लोकच त्याचा आम्हाला पाठबळ देत आहे. त्यामुळे आम्हाला काम करतेवेळी काहीच वाटत नाही. कारण त्यांची एक आपण म्हणतो ना की पाठीवरती एक चांगली त्यांची एक लोकांची आमच्या कायमस्वरूपी थाप असते. त्यामुळे हे आम्ही योजना आम्ही राबवणार 100%. निश्चितच राबवणार असं म्हणताय. पण कालच पृथ्वीक आणि यांनी भेट दिली, काय आठवणी त्याच्यातल्या काय सांगा? निश्चितच आता काल सुद्धा आमच्या गावामध्ये पृथ्वी प्रताप आणि आपले रसिका वेंगुर्लेकर या सिने अभिनेत्री सुद्धा येऊन गेलेत. त्याबरोबर ते आमचे डेप्युटी सीओ सुद्धा होत्या, ॲडिशनल सीओ पण होत्या, BDO साहेब पण होत्या. त्यांनी सुद्धा आमच्या लोरेगावमध्ये आल्यानंतर त्यांनी पण नाव काढलं की आता आम्ही तो कार्यक्रम सर्व त्यांना आम्ही घेतलेले उपक्रम दाखवले आमच्या गावाने. गार्डनमध्ये शेवटी आमचा कार्यक्रम झाला. मग तिथे सुद्धा त्यांनी म्हटलं की तुमचं गाव हे आम्ही म्हणतोय की कोकणाचं कॅलिफोर्निया झाला पाहिजे, पण तुमचं गाव बघितल्यानंतर असं वाटतं की कोकणाचं कॅलिफोर्निया नाही झालं, कोकणच राहिलं पाहिजे. कारण ही जी बघण्याची मजा आहे ती अशी चांगली वाटली त्यांना. त्यामुळे त्यांनी सुद्धा आमच्या लोरे गावाचं नाव काढलेलं आहे. निश्चितच आलेल्या सेलिब्रिटीने आपल्या गावाचं कोकणचं कॅलिफोर्निया नाही तर कोकणाचं कोकणच राहिलं पाहिजे असं सांगितलेलं. आणि या लोरे नंबर 1 ग्रामपंचायतीचं नाव राज्यात 1 नंबरच राहील असं देखील या सरपंच अजय रावराणे यांनी म्हटलेलं आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश पुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली. सायकलिस्ट असोसिएशन सिंधुदुर्गतर्फे इन्स्पायर सिंधुदुर्ग या सायकल स्पर्धेचं कुडाळमध्ये आयोजन करण्यात आलं आहे. कोकणचं महत्त्व आणि पर्यटन व्यवसायाला सुद्धा कशी चालना मिळेल ह्या मागचा प्रमुख उद्देश या कायमच ह्या इव्हेंटचा राहिलेला आहे. या इव्हेंटने स्वतःचा असा एक स्टँडर्ड बेस तयार केला. आम्ही 2019 पासून ह्या 8 वर्षात जे काही शिकलो आणि त्या शिक्षणातून आम्ही स्वतःला अपडेटच करत गेलो. ज्या 2019चा इव्हेंट आणि गेल्या वर्षी झालेला इव्हेंट यामध्ये जर तुम्ही बघाल तर प्रत्येक गोष्टीत आम्ही स्वतःला अपडेट केलेलं आहे.
आणि हा इव्हेंट पूर्ण नाही म्हणजे महाराष्ट्र जरी म्हटलं तरी अतिशयोक्ती होणार नाही की महाराष्ट्रात हळूहळू ह्या इव्हेंटचं नाव पोचलंय. अगदी पूर्ण महाराष्ट्रातनंच नव्हे तर गोवा कर्नाटकपासून चांगले स्पर्धक ह्या इव्हेंटला आपली हजेरी लावतात. सुरुवातीचा आपण ज्यावेळी हा इव्हेंट सुरू केला त्यावेळी फक्त फन राईड हा एकच एलिमेंट होता, म्हणजे 25, 50 आणि 100 किलोमीटरची आपण राईड ठेवली होती. पण हळूहळू ह्या इव्हेंटमध्ये क्वालिटीचे सायकलिस्ट आले पाहिजे, चांगल्या सायकली लोकांना बघायला इथे मिळायला पाहिजे, सायकलिंग कुठल्या स्टँडर्डला आतापर्यंत पोहोचतंय हे बघायला मिळालं पाहिजे. ह्या उद्देशाने म्हणून आपण त्याच्यामध्ये रेसचा एक एलिमेंट ॲड केला. आणि गेल्या वर्षीचा जो अनुभव आम्हाला जो आला तो अत्यंत अफलातून असा आपल्याला अनुभव मिळाला. खूप संख्यात्मक खूप लोकांनी रेसमध्ये भाग घेतला, क्वालिटी सायकलिस्ट आम्हाला तिथे बघायला मिळाले. तोच अनुभव आपण गाठीशी बांधून आता यावर्षी सुद्धा आपण हा फन एलिमेंटची राईड तर असणारच आहे, त्याशिवाय रेस पण असणार आहे जी 60 किलोमीटर आपण त्याची रेंज ठेवली आहे. आणि त्यासाठी राज्यभरातनं चांगले स्पर्धक यायला लागलेत. आम्ही त्याची लिंक पण आता जी प्रवेशासाठी आवश्यक लिंक आहे ती सुद्धा आम्ही आता ओपन केलेली आहे. आणि बऱ्याच लोकांचं रजिस्ट्रेशन आता हे सुरू झालेलं आहे. मी सगळ्यांना आवाहन करतो की या होऊ घातलेल्या इव्हेंटला राज्यभरातून खूप चांगला प्रतिसाद सगळ्यांनी द्यावा. इथून राज्यातून जे स्पर्धक आमच्याकडे येणार आहेत स्पर्धेसाठी म्हणून त्यांच्या राहण्याच्या सोयीपासून ते त्यांच्या सिक्युरिटीपर्यंतची सगळी सोय ही आमच्या या असोसिएशन मार्फत केली जाते. यावर्षी पण ती तशीच असणार आहे. मी असं म्हणेन की गेल्या वर्षीपेक्षा खूप सुधारणा आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय. त्या पण अगदी लक्षात येण्यासारख्या सुधारणा आम्ही त्यांना देणार आहोत. तर मी पुन्हा एकदा मला सगळ्यांना आवाहन करावं असं वाटेल की जास्तीत जास्त संख्येने या इव्हेंटमध्ये भाग घ्यावा. आम्ही सायकलिंगसाठी सर्व शाळांमध्ये भेटी दिल्या. शाळातल्या मुलांना सायकलिंगबाबत जागरूक करण्याच्या दृष्टीने ह्या इव्हेंटबद्दल जागरूक करण्याच्या दृष्टीने त्यांच्याकडनं पण चांगला प्रतिसाद आहे. जी मुलं फन राईडसाठी म्हणून 25 किलोमीटरसाठी म्हणून जी येणार आहेत त्या मुलांच्या सिक्युरिटीच्या दृष्टीने सुद्धा आपण चांगली काळजी दरवर्षी घेत असतो. आणि कुडाळेश्वरच्या कृपेने एवढे 8 इव्हेंट झाले पण एकाही इव्हेंटला आजपर्यंत कुठल्याही प्रकारचा डाग किंवा असं काही झालेलं नाही की ज्याच्यामुळे आम्हाला थोडं सिक्युरिटीच्या दृष्टीने काळजी वाटावी. तसंच ह्यावर्षी पण तेवढ्याच काळजीने प्रत्येक सायकलिस्टची काळजी आमच्या असोसिएशनमार्फत आमच्या सर्व स्वयंसेवकांमार्फत केली जाईल याची मी तुम्हाला खात्री देतो. दरवर्षीचा हा जो इव्हेंट असतो तो वेगवेगळ्या ठिकाणी आपल्या जिल्ह्यामध्ये जे सायकलिंग क्लब आहे त्यांना आम्ही यजमानपद देतो. यंदा हे यजमानपद रेनबो रायडर्स ओरोस यांच्याकडे हे यजमानपद जातं आहे. आणि डॉक्टर बापू परब असतील, प्रथमेश असेल, सिद्धार्थ असेल, ही सगळी मंडळी यामध्ये अगदी जीव ओतून स्वतः प्लॅनिंग आणि कामकाज त्यांचं सुरू आहे. सिंधुदुर्ग सायकलिंग असोसिएशन त्यांच्या मागे अगदी खंबीरपणे उभा आहे. मग ते प्लॅनिंग असेल, कुठल्याही प्रकारचा सपोर्ट असेल, या सगळ्या बाबतीत आम्ही एक होऊन हा इव्हेंट अगदी यशस्वी पार पडण्याच्या दृष्टीने प्रयत्न करतोय. ज्या काही म्हणून सरकारी यंत्रणा यासाठी आम्हाला लागतात त्या सर्व सरकारी यंत्रणांकडे आम्ही पोहोचलेलो आहोत. त्यांनी आम्हाला अत्यंत विश्वास दिला आहे की आम्ही दरवर्षीप्रमाणे जसं आरोग्य खातं असेल की जे आपल्याला ॲम्ब्युलन्स पुरवतात, जे पोलीस डिपार्टमेंट असेल जे आपल्याला सिक्युरिटी आणि रस्त्यावर जे आपल्याला ट्रॅफिक पोलीस लागतात ते असतील, ह्या सगळ्या यंत्रणा आमच्यावर दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आमच्यासोबत असतील आणि आहेत. त्यांच्याकडनं आपल्याला त्याचा ग्रीन सिग्नल मिळालेला आहे. नमस्कार, मी प्रथमेश सावंत, रेनबो रायडर्स उपरब सरांच्या क्लबमधनं मी सायकलिस्ट असोसिएशनशी कनेक्ट झालो. यावर्षी इन्स्पायरचं 8वं वर्ष आपलं आणि सायकलिस्ट असोसिएशन ऑफ सिंधुदुर्ग यांच्यामार्फत 8 वर्ष सातत्याने घेतल्या जाणाऱ्या इव्हेंट मागच्या वर्षीपासून थोडंसं थ्रिल एलिमेंट आपण ॲड करायचं आहे. या अनुषंगाने आपण रेसकडे थोडं रेस आयोजित केली होती. चांगले सायकलिस्ट आणि इथे यावेत आणि लोकांना थ्रिल थोडंसं अनुभवायला मिळावं. मागच्या वर्षी जेव्हा आपण रेस घेतली तेव्हा बऱ्याचशा वेगवेगळ्या ठिकाणी रोडवर थांबून लोकांनी त्याचा आनंद घेतला, थ्रिल बघितली, स्पीड अनुभवली. यावर्षी आपण त्याच्यापेक्षा पुढच्या लेवलला ती गोष्ट घेऊन जाण्याचा प्रयत्न करतोय.
त्याच्यापेक्षा अधिक संख्येने सायकलिस्ट आपल्याकडे रेससाठी इथे यावेत अशी आमची आशा आहे. यावर्षीची रेस जी होईल ना ती MIDC बॅरिस्टर नाथपाई ग्राउंड MIDC ते वेंगुर्ला आणि व्हाया आपण परत MIDC अशी राऊंड अबाउट रेस होईल. सो त्या गेल्या वर्षीचा रूट आपण कंटिन्यू करणार आहे रेससाठीचा. जवळपास 60 किलोमीटर. आमचे नगरसेवक त्यांच्या आमिषाला बळी पडले नाही असं सांगत संदेश पारकर यांनी सांघिक काम करण्याचं आश्वासन दिलं आहे. पाहूयात. सुशांत नाईक यांची निवड झालेली आहे. नगराध्यक्ष म्हणून आपली प्रतिक्रिया काय? खरं तर 21 तारीखला या कणकवली नगरपंचायतच्या निवडणुकीचा निकाल लागलेला होता. कणकवलीच्या जनतेनं हा शहर विकास आघाडीला कौल दिलेला होता. नगराध्यक्ष म्हणून संदेश पारकर हे विजयी झाले आणि जवळजवळ या शहरातनं 8 नगरसेवक हे शहर विकास आघाडीचे निवडून आलेले होते. आणि त्याचवेळी शासनाचा जो GR होता की नगराध्यक्ष हे पहिले नगरसेवक आहेत आणि निर्णायक मताचा अधिकार नगराध्यक्षांना आहे. त्यामुळे 2 मताचा अधिकार हा नगराध्यक्षांना होता. आणि त्यामुळे या नगरपालिकेमध्ये ज्यावेळी निकाल लागला त्याचवेळी या नगरपालिकेमध्ये स्पष्ट असं बहुमत हे शहर विकास आघाडीचं होतं. आणि त्याची फक्त एक टेस्ट या उपनगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये होती आणि आपण त्याचे साक्षीदार होता. आपण पाहिलं पत्रकार म्हणून. खरं तर निवडणूक झाली. 2 अर्ज हे उपनगराध्यक्ष पदाच्या निवडीसाठी त्या ठिकाणी वैध ठरले. एक राकेश राणे आणि दुसरे सुशांत नाईक. राकेश राणे यांना त्यांच्या भारतीय जनता पार्टीची 9 मतं पडली आणि शहर विकास आघाडीची 9 मतं आणि नगराध्यक्ष संदेश पारकर धरून ही त्या ठिकाणी सुशांत नाईक यांना पडली. आणि निर्णायक मत जे आहे कास्टिंग वोट हे त्या ठिकाणी संदेश पारकरांचं त्यांना मिळाल्यामुळे 10 विरुद्ध 9 अशा पद्धतीनं त्या ठिकाणी ही निवडणुकीचा निकाल त्या ठिकाणी घेतला. आणि आज सुशांत नाईकांसारख्या एक तरुण चेहऱ्याला ही उपनगराध्यक्ष म्हणून ही जबाबदारी मिळालेली आहे. खरं तर श्रीधर नाईकांचा तो वारसा आहे. त्यांचा वारसा जोपासण्याचा प्रयत्न ते गेली अनेक वर्ष करत आहेत. एक संधी उपनगराध्यक्ष म्हणून त्यांना मिळालेली आहे. नक्कीच ते या शहराच्या विकासासाठी प्रामाणिक प्रयत्न करतील आणि शहराचा विकास त्यांच्या हातून त्या ठिकाणी होईल. आणि आम्ही एक टीम म्हणून 10 जण आम्ही 9 नगरसेवक या ठिकाणी आहोत. एक सांघिक काम या शहरामध्ये करू. खरं तर मी माझ्या नगरसेवक आणि नगरसेवकांचं सुद्धा मनापासून आभार मानतो की कारण ही निवडणूक एक हाय व्होल्टेज होती. मतदानाच्या वेळी सुद्धा काय परिस्थिती कशा पद्धतीनं पैशाचं वाटप झालं आपण पाहिलं. आणि त्याच पद्धतीनं नगरसेवकांना सुद्धा आमिष होती, प्रलोभनं होती. पण त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी कुठल्याही आमिष प्रलोभनाला ते बळी पडले नाही. जो जनतेने कौल दिलेला आहे शहर विकास आघाडी याच कौलाबरोबर आम्ही राहू. जनतेचा कौल हा महत्त्वाचा आहे आणि त्यांनी आम्हाला ही पदं दिलेली आहेत नगरसेवक नगरसेविका. आणि म्हणून ते पहिलं त्या ठिकाणी त्यांनी पाळलं आणि कुठल्याही आमिषाला प्रलोभनाला न बळी पडता ती प्रामाणिकपणे नगरसेवक नगरसेविका या शहर विकास आघाडीच्या बाजूनं त्या ठिकाणी राहिली. आणि 5 वर्ष आम्ही अशाच पद्धतीनं एकसंघ राहू शहराच्या विकासासाठी. मी मूलभूत सुविधा ज्या आहेत जो माझ्या कणकवली शहरातल्या जनतेचा जो हक्क आहे रस्ते वीज पाणी आरोग्य शिक्षण हे तर कणकवली वासियांना आम्ही देणारच आहोत. पण एक 5 ठळक कामं जी शाश्वत या शहराच्या विकासाची असतील अशा पद्धतीची 5 ठळक कामं जी वर्षानुवर्ष कणकवलीवासियांच्या लक्षात राहतील आणि शहरवासियांच्या ज्या गरजा आहेत स्वप्न आहेत ती पूर्ण करण्याचा आमचा प्रयत्न राहील. या शहरातले तरुण आहेत तरुणी आहेत ज्येष्ठ नागरिक आहेत या शहरातला सगळी जनता आहे. आणि त्याचबरोबर कणकवली शहरामध्ये जरी कणकवली शहराची लोकसंख्या 14,000 असली तरी या शहरावर दर दिवशी 50 ते 60 हजार लोकांचा वावर जिल्ह्यातल्या आणि तालुक्यातल्या लोकांचा असतो. त्यांना सुद्धा कशा सोयी सुविधा या निमित्तानं शहराच्या या सगळ्या यंत्रणेच्या माध्यमातून देता येतील हा सुद्धा प्रयत्न आमचा त्या ठिकाणी राहणार आहे. आणि म्हणून माझं टार्गेट असं आहे की जवळजवळ मी 75,000 लोकांचा नगराध्यक्ष आहे. आणि ही आमची शहर विकास आघाडीची बांधिलकी आहे की या लोकांना कसा आम्ही त्या ठिकाणी न्याय देणार. खरं तर आमचं जे कर्मचाऱ्यांचं संख्याबळ आहे असलेलं कणकवली शहराचं बजेट आहे याच्यामधनं कसे जास्तीचे विकासाचा निधी राज्य सरकार केंद्र सरकारकडनं आणता येईल या बजेट कणकवली शहराच्या बजेटमधनं कसं काम करता येईल हा सुद्धा प्रयत्न आमचा राहणार आहे. आणि याच्यातनं कणकवली शहरवासियांच्या जी स्वप्न आहेत विकासाची ती पूर्ण करण्याचा प्रयत्न राहील. पण मी कणकवलीकरांना एवढंच सांगेन की तुमचं सुद्धा सहकार्य हे त्या निमित्तानं लागणार आहे. कारण काही निर्णय हे काही गोड असतात काही कटू असतात. याच्यामध्ये सुद्धा कणकवलीवासियांचं सहकार्य त्या ठिकाणी लागणार आहे. आणि या सगळ्या जडणघडणीमध्ये म्हणजे 5 वर्षाचा जो काळ आमच्याकडे आहे
याच्यामध्ये कणकवलीच्या विश्वासाला आम्ही पात्र ठरू असं कणकवलीवासियांच्या असं काम आम्ही आमच्या या अधिकारातनं नगरपंचायतीच्या अधिकारातनं आम्ही करणार. वैभव नाईक हे उपनगराध्यक्ष झाले होते. नाईक आणि पारकर यांची पुन्हा एकदा कणकवली शहराची सत्ता त्यांच्या ताब्यात आलेली आहे. त्याबद्दल या क्षणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? नाही, गेली म्हणजे 2003ला जेव्हा पहिली नगरपंचायत कणकवलीची झाली आणि थेट जनतेतनं निवडून येण्याचा सन्मान मला मिळाला, त्यावेळी वैभव नाईकसुद्धा हे नगरसेवक म्हणून निवडून आलेले होते आणि 10 आणि 5 अशापैकी 15चं बहुमत आमच्याजवळ होतं. 17पैकी 2च नगरसेवक विरोधी पक्षाचे आलेले होते आणि त्याचवेळी वैभव नाईकांना उपनगराध्यक्षपदाची जबाबदारी आम्ही दिली आणि तीच परत म्हणजे इतिहासाची पुनरावृत्ती झालेली आहे. पुन्हा एकदा संदेश पारकर आणि सुशांत नाईक, म्हणजे त्यावेळी संदेश पारकर आणि वैभव नाईक ही जोडी होती आणि आता संदेश पारकर आणि सुशांत नाईक ही जोडी आता या सत्तेच्या स्थानी आहे. आणि मला सगळ्या नगरसेवकांचं सुद्धा तितक्याच सहकार्य आहे आणि एक टीम म्हणून मी मगाशी म्हणून एक सांघिक काम आम्ही करणार आहोत. आणि ज्या नेत्यांनी जनतेने भरपूर मेहनत घेतली, पण त्याचबरोबर काही नेते म्हणजे आमचे निलेश राणे असतील, उदय सामंत असतील, सतीश सावंत असतील, राजन तेली असतील, संजय आगरे असतील, वैभवजी नाईक असतील, जीजी उपरकर असतील, काँग्रेसचे काही मान्यवर असतील, RPIचे असतील, वंचित बहुजन आघाडीचे, रिपब्लिकन सेनेचे असतील, मनसे, सगळ्याच म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस, सगळ्याच पक्षांचं सहकार्य सगळ्या नेत्यांचं त्या ठिकाणी मिळालं. आणि एक कणकवली पॅटर्न हा पुऱ्या महाराष्ट्रामध्ये गेला की जर आम्ही सगळे एकत्र आलो तर त्या ठिकाणी आपण काय करू शकतो, आम्ही एक इतिहास घडवू शकतो. हा एक मॅसेज, हा एक पॅटर्न पुऱ्या महाराष्ट्रामध्ये या कणकवलीच्या जनतेनं त्या ठिकाणी दिलेला आहे.